गुड मॉर्निंग आणि नमस्ते सर्वांना. तर न्यू डे, न्यू ब्लॉग, न्यू चेक इन. पाठी पण चेक इन झालेलं आपले 4 माणसं. आणि आता मी थोडंसं सामान आणायला चाललो आहे. आणि हा बघा खेळतो आहे. आणि सिनेरी बघा किती सुंदर वाटते. बुबू इथे बघा आम्ही व्हेज थाली बनवली आज. आणि जरा भाज्या कमी पण त्यांच्या हिशोबाने बनवली. बरोबर. आज त्याच्यात काय बनवलं पाहिजे तसं बनवलं. म्हणजे एक्स्ट्रा हे काय वेगळं काय बनवतं, पुरणपोळी ऍड केली आहे. आणि पुरणपोळीचीच आमटी. बरोबर. आमरस, एक बटाट्याची भाजी, भजी, पापड, लोणचं, सॅलड आणि भात. म्हणजे त्यांनीच सांगितलं हे सर्व आयटम्स है ना, जसे सांगितले मी तसं दिलं. आणि आज 3 व्हेज थाली आहेत बघा. ओके. आणि ते काय झालं एक्स्ट्रा मध्ये आमरस 1 वाटी, दूध, तूप टाकून ना. चमचे मागितले त्यांनी नाही ना. आणि काकी जरा 3-4 चमचे देणार, परत त्याच्यासाठी यायला लागेल, चमचा लागतील कारण ठेवायला लागेल ना. काकी तुम्ही काय नेताय? आमटी गरम करून हवी होती ना आमटी. आणि 2 पुरणपोळी एक्स्ट्रा गेले. बरोबर ना. हे आमरस एक्स्ट्रा म्हणजे हाच ना. ओके. जर पुरणपोळ्या बनल्याच आहेत तर आपले जे नवीन गेस्ट गोल्डनमध्ये जे चेक इन केलेलं आहे त्यांनी, आणि त्यांची गाडी बघा समोर आहे, ते गाडीने आले आहेत. आणि त्यांना मी काय म्हणलो की आता वेळ बघा किती वाजली, ऑलमोस्ट 3:30 आणि 4च्या मध्ये काटा आहे. तर त्यांना मी म्हणलो की जास्त मी सजेस्ट लंच पण नाही केला आणि एकदम लाईट म्हणजे बोलतात ना नाश्ता पण नाही. तर मी बोललो घरी पुरणपोळी बनणार. बघा बनलेली नाही आहे. मी तुम्हाला सांगतो मम्मी, आता ह्याच्या अगोदर किती पुरणपोळ्या बनल्या होत्या? 6 ना. 5 वरती गेल्या आणि 1 आपण शेअरिंगमध्ये खाल्ली. बरोबर. हां. आणि आता हे ताजे पुरणपोळ्या बनतात आहेत ना. आत्ता परत बनतात आहे बघा. ही 1 बनली आणि दुसरी. तर मी त्यांना काय सजेस्ट केलं की तुम्ही पुरणपोळीच घ्या ना, म्हणजे एक भात बीत नको होता ना त्यांना. तर पुरणपोळी आपण देतोय आणि त्यासोबतच आमरस. हे खूप रेअर कॉम्बिनेशन आहे मी हे. आणि साजूक तूप लावतो ना आपण इकडे. वा वा छान. आता ह्याच्यात 1 चमचा ठेवा. आणि आमच्या अशा बाटल्या खाली होतात बघा, एक करून सर्व. तर आता त्यांचा हे जेवण पण नाही बोलू शकत आणि नाश्ता पण नाही. हां, संध्याकाळची म्हणजे हे खाल्लं की कसं पोट भरेल त्यांचं. दोघं जण आहेत ना. एकदम छान वाटेल. दुपारचं चांगलं पण वाटत नाही ना, दुपार टळून गेली, आपल्याला भुकेचा टाइम आहे ना. हां, ते आले ना, त्यांना बघतात मी बोललो तुम्हाला भूक लागली आहे काय, ते बोलतात हा भूक लागली आहे. तर बघा इकडे संध्याकाळची वेळ आहे. आणि आता मी परत विचारलं सर्वांना, तर आपले जे पाठी आलेत ना मम्मी 4 जण, तर ते फिश थाली खाणार आहेत. वरती गोल्डनमध्ये पण फिश थाली खाणार आहे. आणि जे सिल्वरमध्ये आहे ते व्हेज थाली खाणार आहे. तर आपल्याला फिश लागणार आहे. बरोबर. तर आता मी फिश आणायला चाललो आहे. आणि नेहमीप्रमाणे मी मिरकरवाडा जेट्टीला चाललो आहे. तर तिकडे कोणती फिश आहे, कितीला फिश आहे ते तुम्हाला मी सर्व दाखवतो. आता सर्व बाजार दाखवत नाही काय, सर्व बाजार नाही दाखवत, बाजार गेला येतो. हां, तुम्हाला सांगतो काय होतं माहिती आहे का, ब्लॉगिंग बाहेर करणं एवढं सोपं नाही. सर्वांचे चेहरे दिसतात, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडतं. तर मोजकंच फिशवरतीच कॅमेरा मारणं ठीक आहे. ते उलट कधी फिश जे विकणारी आहे ना तिला पण विचारून कॅमेरा मारायला लागतो. बरोबर. ते बघा आता मी टोपली घेतली आहे. ही इकडे भाकरी ठेवायला टोपली घेतली आहे. आणि हे कुठून घेतली मी तुम्हाला सांगतो बघा. पहिली टोपली ठेवतो मी. हे आता मी जट्टीला जातो आहे ना, मिरकरवाडा जट्टीचा रस्ता आहे ना, तिथे त्या काकी बसा. कोंबडी ठेवायचं आहे ना आणि भाकरी ठेवायचं. त्यांनी मला काय सांगितलं, इकडे कस्टमर येत नाही ना. मी बोललो मी व्हिडिओ बनवतो, ज्यांना घ्यायचं ते येतील इकडे. आंब्याचे टोपले आहे. कुठे आंब्याच्या टोपल्या दाखवा. एक ही वाला, हे आंबे ठेवायला. नाही 1 किलो बांगडे 1 किलो द्या मला. आणि हे पण द्या. आता किती वजन आहे? 3 किलो. बघा तुम्ही खायला रेडी असेल तर मी तुम्हाला देतो फ्राय करून. हा उघडा दादा. हा बघा, हा मच्छीसाठी मी आता ह्यांच्याकडून बॉक्स घेतो, म्हणजे रेग्युलर मला मच्छी लागते ना. हा उघडा दादा. हा जरा मोठा आहे ना. हा किती किलोचा आहे? आणि हा 2 किलो. हां, हे बघा मला नवीन प्रकारचा मासा दिसला. ह्याचं नाव सांगा हो. बाकस लेप बोलतात. बाकस लेप. ही तशीच असते.
हा वाला मी खायचे लेपतात हे पण लेपच आहे पण त्यांनी ते बघा फिशची शॉपिंग काय काय केली 1 2 3 4 प्रकार आहेत ना इकडे. हे बघा काळवी सुद्धा आणली आहेत. काळवी पण आपण असं बनवून देऊ शकतो. आणि इकडे कोलंबी आहेत, हलवा आणि बांगडे हे झाले फिश. आणि इकडे बनते बटाट्याची भाजी. हा कोथिंबीर 2 आणले, हे पण 2 आणले. ही पालेभाजी आणली म्हणजे पालेभाजी लागते ना आपल्या गॅसला. इकडे सॅलडची तयारी चालू आहे ना. हां आणि साक्षी ह्याच्यातलं काढत ह्याच्यातला एक काढा बघूया काय काय आणलं. मासे झाले हे काढा मी एक काढ बघ काय काय त्याच्यात. हे बटाटी पाहिजे ना. बटाटी अजून आणली, सकाळी आणली होती ती वेगळी, ही वेगळी. ह्याच्यात काय आहे बघ हे दूध. हे दूध टाकत आहे आतमध्ये. तांदूळ आणले तसे ते तुम्ही बोललेलात ना फोन करून. हे काय आहे? नाही नारळ नाही आहेत. आलं बीट नारळ आणि गवार. अच्छा ठीक आहे. हे आपलं भाकरीसाठी टोपला हे पाहिजे होता. हे पाहिजे होता ना. हे पाहिजे होता. ही बना हे मी जिकडून घेतलं ना तो बोलतो व्हिडिओ काढतो का तू. बोललो हो. बोल आमचा व्हिडिओ काढ, आमच्याकडे कस्टमर येत नाही. होय काय. मग काढलं. हे जेट्टीच्या रस्त्यावर जातात ना त्या रस्त्यावर विकतात हे बनवून. छान आहे. 100ला दिलं मला. पहिलं उद्घाटन चुलीवरचे भाकरी आणि टोपल्यामध्ये ठेवायच्या. हा काय. साक्षीता एक ताट द्या मला. हे काय आहे? ह्याच्यात टाकू का? हे काय आहे? हे तुला सबस्क्रायबरने गिफ्ट दिलंय. काय असेल सांग त्याच्यात. माझे हो गॅस कर सांगितलं. औषध होती महिन्याभराची औषध तुझी. तर तुम्हाला मी शेड्यूल सांगतो बघा. जे ग्राउंड फ्लोर रूम आहे त्यांना 3 फिश थाली, गोल्डनमध्ये 2 फिश थाली आणि जे सिल्वरमध्ये आहेत त्यांना 1 चपाती आमरस आणि 1 व्हेज थाली. तर इकडे सर्व प्रिपरेशन होते एकदम जोरात. इकडे कोलंबी बनते. इकडे आपण मॅरिनेट करायला ठेवले आपले हलवे आणि बांगडे. बाकी तुम्हाला पाठी दाखवतो की आपली भाकरी आणि चपातीसुद्धा होते. तर सुरुवातीला मम्मीनी चपाती करायला घेतली आहे. टोटल 11 चपात्या करतेस ना. हा इकडे बघा चपाती. आणि त्या भांड्याचा पहिला वापर होणार आहे इकडे आज. टोपलं असं चांगलं असतं भाकरीसाठी चपातीसाठी. त्याचं टोपलं चांगलं. एकावर एक टाकले चपाती कसं त्याला पाणी होतो ना. पाणी सुटतं, चपात्या ओळ्या होतात, भाकरी पण ओळ्या होते. आता कंडिशन अशी आहे की आपल्याला चपाती पण करायची आणि भाकरी पण करायची. अर्ध्या गॅसला भाकरी पाहिजे, अर्ध्या गॅसला चपाती पाहिजे. बरोबर. तर चपाती जेवढी होते तेवढी करून घे, मग लगेच भाकरी करायला घे. ते बघ तिकडे 1 चपाती रेडी होतात आहेत. आणि मी आता ताटं वाढायला घेतो. ठीक आहे चला. आणि आता माझं काम आहे की ताटं वाढून सॅलेड सोलकढी वाढणं हे माझं काम आहे. म्हणजे तेवढंच ते फटाफट होईल, नाहीतर खूप वेळ लागणार कारण थाली आज जास्त आहे सर्व. तर इथे बघा सर्वात आधी ना मी सोलकढी घेतोय कारण आपल्याला सोलकढी वाढून कशी आपण ठेवू शकतो. सॅलेड पण इकडे आहे आपल्या रेडी. सोलकढी आपल्याला 5 लागणार आहेत. 5 इथे बघा सोलकढी वाढायला बघा 5 रेडी केलेले आहेत. आणि इकडे आपली सोलकढी पण दाखवतो तुम्हाला. वा एकदम फ्रेश आणि एकदम घट्ट आणि एकदम मस्त. आणि कधी पण आम्ही जेव्हा सोलकढी देतो ना, जेव्हा पियायच्या अगोदर मी नेहमी सांगतो की जरा स्टर करून पिया कारण ती जरा सेटल होते खाली. हे बघा एकदम त्याची एकदम कन्सिस्टन्सी एकदम छान आहे. तर आपण आता सर्वांना वाढूया बघा. तिकडे आपली सोलकढी वाढून झाली. आणि एक्स्ट्रामध्ये बघा एवढं ठेवतोच कारण सोलकढी एक्स्ट्रा मागतातच, आम्हाला माहितीच आहे. इथे प्रिपरेशन बघा कशी. सोलकढी रेडी करून ठेवली, सॅलेड कांदा टोमॅटो काकडी रेडी करून ठेवला. इथे बघा हे 3 ग्राउंड फ्लोर रूम, हे 2 गोल्डन रूम आणि हे 2 सिल्वर रूम. हे व्हेज आहेत. हे सर्व फिश आहेत पण एकात भाकरी आहे तर एकात चपाती आहे असं आहे. आणि एकात माकुल आहे तर एकात कोलंबी आहे. इकडे हे जाऊ दे पहिला. हे गोल्डन, हे ग्राउंड फ्लोर. सॅलेडमध्ये कांदा 1 सॅलेड आम्ही थोडंसं देतो पहिलं, जसं लागेल तसं देऊ. मग ताट थोडं करून वाढलं जातं इकडे. आणि प्रत्येकात आता 1 कोलंबी आहे तर किंवा 1 असं सुक्का आहे आणि 1 आपला सार आहे ना. तर 5 6 10 तरी वाट्या नॉनव्हेजसाठी पाहिजे. तर इकडे बघा आमचं पूर्ण वाट्यांचा सेट असतो इकडे. हे बघा
दिसतंय. तर आपण आता दोन दोन ठेवूया. चांगले पुसलेले आणि चांगले धुतलेले आहेत बघा. चला आता तुम्हाला दाखवतो. आणि वरती सर्वांना जोरात भूक लागलेली आहे. ठीक आहे. आणि इकडे हातपाय ताणून मस्त शेक लागला पाहिजे हातापायांना. एकदम आधार पण लांब गेला पाहिजे. चपाती दाखव इकडे. हे झालेत ना चपाती टोटल. तर आतमध्ये नेतो. ज्यांची चपाती झाली ती पुढे जाऊ दे पहिली. डब्यात ठेवायला सांग गरम गरम. डब्यात ठेवू ना. डब्यात ठेवून. आणि इकडे भाकरी बनतात. भाकरी तरी किती बनतील? तुला भाकरी किती ताटात पाहिजेत आधी? 4 तरी लागतील. हा मग आधी 4 वाजता घरात येते. ओके ठीक आहे. हे चपात्या आपल्या गरम गरम. आणि तुम्ही इकडे आता काय करायला घेता? फ्राय करायला घेता ना. मॅरिनेट करायला आपण ठेवलेलं ते आता आपण इकडे फ्राय करतोय. पहिले 3 हलवा 3 बांगडा किंवा 2 पॅर केलात ना तरी एक थाली तरी वरती जाऊ द्या. नाही आता ह्याच्यानंतर 2 बांगडे पाहिजे तर आपली एक ग्रुपचा पुढे जाईल. हां बरोबर. हां हलवा जाऊ दे. 3 गेले पाहिजे म्हणजे बरोबर ना. 3 थाली रेडी होतील. 2 3 बरोबर. 2 आणि एक हलवा एक बांगडा गेला पाहिजे त्याच्यात. म्हणजे बघा आम्ही तळताना पण असं करतोय की एक ग्रुप तरी पुढे जाऊ दे. असं होतंय की हा पण ग्रुप नाही होणार नाही तर तो पण ग्रुप होणार नाही. बरोबर. एक ग्रुप कंप्लीट केला पाहिजे. का तर एक्स्ट्रा पण लागतं ना त्यांना. इकडे ही प्रोसेस चालू आहे. इथे बघा ऑलमोस्ट एक स्टेप करून घेतोय. आणि त्यासोबतच इकडे आपली भाकरीसुद्धा झालेली आहे वाटतं. भाकऱ्या झाल्या का मी? हां इकडे असं बांधायला पाहिजे आपल्याला. बांधायला पाहिजे ना. कव्हर करूया. वारा येतो ना. दिवस रात्र कधी पण मच्छी तळायला पण चूल चांगली आहे. भाकरी झाली. द्या इकडे भाकरीचं द्या. गरम गरम भाकरी चालली आतमध्ये. चला पहिले 3 थाली जाऊ द्या. बरोबर. हा एकदम खोबरा एकदम चांगल्या प्रकारे वापरलाय बघा. कन्सिस्टन्सी तिथे एकदम पण पातळ नाही ना. तर 3 झालेत. आता 3 कोलंबी वाढून घेतो. मग आपल्याला ह्या 3 थालीमध्ये ठेवायचं आहे. एकदम प्लॅनिंगने गेला पाहिजे. ह्याच्यात कोलंबी आहे तर ह्याच्यात कोलंबी नाही आहेत. असं झालंय वेगवेगळं. एकाच चपाती आहे तर 2 भाकरी आहेत. असं पण कंडिशन आहे. आणि त्यासोबत इकडे व्हेज आहे. तिकडे फक्त आमरस पुरी आहे. आमरस चपाती म्हणजे किती वेगवेगळा प्रकार आहे बघा. मी तिकडे बघा आपले 3 फिश थाली रेडी आहेत बघा. हे पहिले जाणार आहेत आणि नंतर मग हे सर्व जाणार आहेत. ओके बरोबर आहे ना. ते चपाती म्हणजे एकच ग्रुप आहे. ठीक आहे. हा एक ग्रुप कव्हर झाला. चला हे झालं. आम्ही जातो. तिकडे झाकायला आहेत. एक ताट उचला. ग्राउंड फ्लोर वाल्यांसाठी गेलं ना तर एक राईस एक भाकरी गेली त्या एक्स्ट्रामध्ये. म्हणजे ताट वाढल्या तरी एक्स्ट्रा मागितले. कारण त्यांना माहिती आहे नंतर मग ग्राउंड होतं. आणि आता बघा भाकरी एकच उरली आहे. ते भाकरी बनवायच्या आहेत अजून. आणि लागले तर चपात्या. म्हणून एक ग्रुप आपण कंप्लीट करतोय. हे गोल्डनला द्यायचं आहे. आणि त्यासाठी बघा त्यांना कोलंबी नको आहे तर इकडे आपण कालवी बनवतो. हे कालवी आणि गरम गरम हलवा आणि बांगडा एकदम रेड मस्त. ते ह्या ताटात सर्व जाणार आहे. जे काही आता गॅसवर आहे ना ते सर्व ह्या ताटात जाणार आहे. आणि मी पण वाढायचं सोडलंय बघ. मी ह्याच्यात सार पण अजून वाढला नाही बघा. आम्ही वाढू शकतो पण कसं गरम गरमच वाढणार आम्ही. तिकडे बघा ज्यांना कोलंबी दिली ना त्यांना म्हणजे ज्यांना कोलंबी नको त्यांना आम्ही कालवं देतोय बघा. आणि कालवी पण एकदम टिपिकल असतात. तुम्ही आपल्या डिशमध्ये कालवी अशी प्रिफर करू शकता. म्हणजे एकदम छान लागते कालवी खायला. बरोबर ना मम्मी. आणि सहसा मिळत पण नाही. आता पण आपलं काय झालं हे हलवा आणि ते ना मी इकडून आणलं. कुठून? जट्टीवरून आणलं. आणि कालवी मी राजिवड्यातून आणली. तुम्हाला रत्नागिरीला सांगतो कालवी आणि मुळे आणि शिंपल्या जे काही असे वस्तू असतात तर ते राजिवड्यात फिक्स मिळतात. ठीक आहे. तर एक घे. आणि त्यासोबतच हे बघा हे 2 आहेत ना. हे 2 घे ताटात ठेव व्यवस्थित. त्यासोबत हे 2 आता काय करणार मी हे आपला सार आहे ना तो वाढून घेतो मी. गरम गरम मच्छी गरम गरम भाकरी. मज्जा. आम्हाला बनवायलाच मजा येते. नशीब आजूबाजूवाले आपल्याकडे कामाला आहेत ना तर दर वेळी बोलले असते बापरे किती मच्छी मटण बनते त्यांच्याकडे रोज. इथे बघ आपली फिश थाली रेडी झाली. ज्याच्यामध्ये कालवा हलवा बांगडा सॅलेड आपला रस्सा भात सोलकढी चपाती रेडी आहे. ठीक आहे. हे घे.